रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। पावडा रस्ता रेंगाळण्यामध्ये नितेश राणेंचाच हात आहे। 2 महिन्यापूर्वी ते गडकरींना भेटले होते आणि ह्या रस्त्याचं टेंडर रद्द व्हावं, टेंडर करावं आणि टेंडरच्या तक्रारीमुळे या रस्त्याची वर्क ऑर्डर थांबलेली आहे। त्यामुळे बावड्या घाटाला जो काय विलंब होतो त्याला नितेश राणेच जबाबदार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।